निर्माणमध्ये कुठल्या मोमेंटला यायला पाहिजे? आमच्या शिबिरामध्ये सहभागी होण्याचा वयोगट हा तसा 18 ते 29 आहे. म्हणजे आम्ही युवा म्हणून आम्ही 18 ते 29 या वयोगटाला फ्रीज केलेला आहे. पण मला असं वाटतं 18 ते 29 या वयोगटात दर्शकांपैकी जे कोणी असतील त्यांना जर हा प्रश्न आज भिडत असेल तर त्यांनी आजच यावं. त्यामुळे याच्यासाठी असा काही एक मुहूर्त किंवा एक योग्य वेळ आहे अशी काही मला वाटत नाही. वयोगट 18 ते 29, पण त्यामध्ये जेव्हा केव्हा त्यांच्यासाठी हा प्रश्न खरंच गंभीर सिरियस बनतो की मी आता काय करू नेमकं जीवनात, त्याचं उत्तर शोधायला निर्माणमध्ये यावं. आम्ही अशी मान्यता ठेवतो की भूक असेल तर अन्न वाढण्यात अर्थ आहे, भूकच नसेल तर आपण जाऊन फक्त एक एक्सप्लोरेशनचा एक फेरफटका मारून येतो, त्याच्यात हाती फार काही लागत नाही. पण जर खरंच मनामध्ये प्रश्नाची भूक असेल तर निर्माणचा उपयोग नक्कीच होईल.